बनवते त्याचं साहित्य दाखवते। हे त्याचं साहित्य असं आहे, हे तांदूळ आहे, हे मी आता ना रात्री भिजत टाकले होते। ही वाटी आहे ना, हे 2 वाटे तांदूळ घेतले आहेत। हे तांदूळ, हे 2 वाटे तांदूळ घेतले आहेत। हे तांदूळ आहे ना, ही उडदाची डाळ आहे, ही 1 वाटी आहे, ही 1 वाटी उडदाची डाळ घेतली आहे। आणि पाव वाटी आहे ना, ही चण्याची डाळ घेतली आहे। हे बघा, ही पाव वाटी घेतली आहे। म्हणजे हे असं साहित्य घ्यायचं इडलीसाठी। आणि हे ना भिजत ठेवले ना आपण, तर 4-5 तास भिजवायचे। आणि त्याच्यानंतर आहे ना, आता मी तुम्हाला दळून दाखवते मिक्सरला लावून। आणि ते पीठ आंबेपर्यंत आहे ना, आंबायला म्हणजे कसं 7-8 तास लागतात। आता हे तुम्हाला मी दळून दाखवते। हे तांदूळ आहे ना, थोडं पाणी टाकून आहे ना, असं थोडं पाणी टाकायचं आणि ते बारीक करून घ्यायचं। हे असं चांगलं घट्ट आहे ना, असं पाणी टाकून थोडंसं असं घट्ट एकदम दळायचं आहे बघा। आता पण ही उडदाची डाळ घ्यायची आहे। 2 वाट्या तांदूळ, 1 वाटी उडदाची डाळ आणि पाव वाटी चण्याची डाळ, हे आपलं पहिलं साहित्य असतं वाटायचं। उडदाची डाळ घेतली आहे, त्याच्यामध्येच आता चण्याची डाळ पण घ्यायची। म्हणजे थोडंसं पाणी टाकायचं, कारण जास्त पातळ नाही करायचं, इडलीच आहे ना म्हणून। आता हे पण तसंच वाटून घ्यायचं। हे बघा, ही डाळी हे छान बारीक वाटून घ्यायची, घट्ट एकदम। हे भांड्यात चिकटपणा असतो ना त्या भांड्याला, हे बघा ते निघत नाही, त्याच्यामुळे असं थोडं पाणी घ्यायचं आणि परत मिक्सरला लावायचं। म्हणजे एक बटन फिरवून घ्यायचं, असं पाणी टाकून आहे ना, असं एकदा फिरवून घ्यायचं आणि असं चमच्याने घ्यायचं सगळं काढून। हे वाटून झालं ना, की असं सगळं मिक्स करून ठेवायचं। म्हणजे पीठ आंबायला पाहिजे ना, म्हणून 6-7 तास लागतात पीठ आंबायला। कारण आता थंडी पण आहे ना, थंडीचं कसं लवकर आंबट नाही होत, पीठ येत नाही। आता पीठ आल्यावर आहे ना, मग मी तुम्हाला करताना दाखवते। पीठ वाटून झालं की असं सगळं सारखं करायचं, चमच्याने एकसारखं असं करायचं आणि झाकण मारून ठेवायचं। हे असं डब्याला असं झाकण लावून चांगलं ठेवायचं मस्तपैकी चांगल्या जागेमध्ये। असं गॅसच्या बाजूला वगैरे नाही ठेवायचं, असं साईडला ठेवायचं। म्हणजे आपण चांगल्या ठिकाणी आपलं जेवण वगैरे बनवून ठेवतो ना। हे पीठ आंबायला ठेवलं होतं इडलीचं, ते आता चांगलं आलंय। हे बघा मस्त फुगलंय छान। आता तुम्हाला मी पिठाचं परत सांगते। सकाळी तांदूळ भिजत ठेवायचे, रात्री दळायचे, असे घट्ट इडलीसाठी असे घट्ट लागतात, असे दळायचे आणि सकाळी आपल्याला नाश्त्याला करायचे। आता मी याच्यामध्ये आहे ना, हे सगळं साहित्य टाकते। हे सर्व साहित्य आहे इडलीसाठी आणि चटणीसाठी। हे आहे ना चटणीचं साहित्य आहे, हे खोबरं आहे सुकं किसून घेतलं आहे, हे शेंगदाणे आहेत, छोटी एक बारकी वाटी आहे, हे मिरची आहेत 5-6 मिरची घेतले आहेत, हे 5-6 लसूणच्या पाकळ्या आहेत, ही थोडीशी कोथिंबीर आहे अर्धी वाटी, आणि आहे ना मोहरी म्हणजे फोडणी देण्यासाठी चटणीला। आणि हे आहे ना साहित्य, हा गाजर घेतला आहे, एक किसून घेतला आहे गाजर। हा बघा, हा एवढा गाजर होता, हा असा स्वच्छ धुवून आहे ना मी तो किसून घेतलेला आहे। ही कोथिंबीर आहे आणि हे वाटाणे आहेत। हे आहे ना मी पिठामध्ये टाकणार आहे, म्हणजे आपल्याला भाजीची इडली बनवायची आहे पौष्टिक। हे मीठ आहे, म्हणजे आपल्याला चटणीला पण वापरायचं आहे आणि आता पिठामध्ये पण टाकायचं। हे तेल आहे, म्हणजे चटणीला थोडंसं फोडणी द्यायला आणि इडलीच्या भांड्यानं लावायला। पहिलं मी पिठामध्ये आहे ना थोडंसं मीठ टाकते, मीठ टाकलेलं नाही आहे, थोडं चवीपुरतं असं मीठ टाकायचं। आता मीठ टाकलं आहे, आता त्याच्यामध्ये आहे ना हा गाजर टाकते। आता त्याच्यामध्ये ही कोथिंबीर आहे, म्हणजे आपल्याला भाजीची इडली बनवायची आहे।
भाजीची इडली का बनवायची? मुलं कशी भाज्या खात नाही ना, म्हणून इडलीमध्ये भाज्या टाकायच्या. असं मस्त मुळा वगैरे, कोबी, गाजर हे सगळं टाकायचं. भाज्या कोणची मुलं खात नसतील ना, तर ते अशी आयडिया करायची आपण. हे मिश्रण आता छान झालं आहे. आता मी पहिलं काय करते, वाटाणे याच्यामध्ये टाकत नाही आहे. आता मी तुम्हाला दाखवते. आता हे भांडं आहे ना इडलीचं, त्याच्याला आता तेल लावायचं. आता तेल लावून घ्यायचं. तुम्हाला मी एक भांडं भरून दाखवते. आता याच्यामध्ये आहे ना, हे आपलं पिठाचं मिश्रण तयार केलं आहे ना, ते असे एक एक चमचा टाकायचं. असे लई असं भरून नाही टाकायचं, कारण ते वर फुगणार आहेत ना, म्हणून. हे आपली भाजीची पौष्टिक इडली. हे पूर्ण तुम्हाला रेडी करून एक भांडं दाखवते. आता हे वाटाणे घेतले आहे, म्हणजे शेंगाचे वाटाणे आहेत, ओले हिरवे वाटाणे. हे आता काय करायचं, हे आता वाटाणे असे वरवर टाकायचे. दिसायला पण छान आणि खायला पण छान. असे पण टाकायचे. हे आता मी तुम्हाला असे भरून दाखवले ना, असे सर्व मी आता भांडी भरून घेते आणि तुम्हाला शिजून झाल्यावर दाखवते. हे असे सर्व इडल्या मी भरून घेतले आहे. आता मी शिजवायला ठेवते. 10-20 मिनटं शिजायला लागतील आणि मग तुम्हाला शिजवून दाखवते. हे आता मी तुम्हाला चटणीचं साहित्य दाखवते. हे भांडं घेतलं आहे मिक्सरचं. हे खोबरं सुकं किसलेलं, आपल्याला ओलं भेटतं तर ओलं पण घेऊ शकता. 1 वाटी खोबरं आहे. हे थोडे शेंगदाणे आहेत. हे छोटी 1 वाटी आहे. हे 5 मिरची आहेत. हे 6 आहेत लसूणच्या पाकळ्या आणि अर्धी वाटी कोथिंबीर. हे आता चटणी आहे ना, मस्त आपण पाणी टाकून मस्त गरगरीत वाटून घ्यायची आहे. हे चटणीचं सगळं साहित्य वाटून झालं आहे. आता त्याला फोडणी द्यायची आहे, पण त्याला फोडणी नाही द्यायची आहे, वरून फोडणी द्यायची आहे. ही चटणी आपल्याला अशी जेवढी पाहिजे ना, घट्ट पातळ, तेवढी आपल्यावर आहे, आपण करायची अशी. आता त्याच्यामध्ये आहे ना, मी मीठ टाकते. आपल्याला थोडी गोड पाहिजे तर आपण साखर बी टाकू शकता, पण मी आता नाही टाकत आहे. आता हे आपल्याला चटणीला आहे ना, वरून फोडणी द्यायची, कारण ही शिजवायची नाही आहे. म्हणून हे भांडा घेतला आहे, हे फोडणीचं भांडं आहे. त्याच्यामध्ये एक कढीपत्ता टाकला आहे, 5-6 पानं आहेत. त्याच्यामध्ये आता थोडी मोहरी टाकणार आहे. अशी मोहरी टाकायची थोडीशी, आणि त्याच्यामध्ये आहे ना थोडं तेल ओतायचं, म्हणजे ते आपल्याला चटणीला फोडणी द्यायची आहे. आता हे गरम करून आहे ना, हे चांगली मोहरी तडतडली, पानं वगैरे जरा काळी झाली ना, म्हणजे त्या चटणीमध्ये ते ओतायचं आहे. मी आता हे गरम करून आणते आणि या चटणीमध्ये ओतते. हे बघा, ही अशी मस्त तडतडली आहे, अशी काळी पण झाली आहे. आता या चटणीमध्ये आहे ना, ही अशी वरूनच ओतायची. हे बघा, अशी छान ओतायची आणि अशी मस्त ढवळायची. झाली आपली चटणी तयार. आता मी तुम्हाला इडल्या काढून दाखवते. आता बघूया आपल्या इडल्या शिजल्या आहेत. आता खोलून बघते. मस्त झाले आहे, छान एकदम. आता मी ते काढून दाखवते तुम्हाला. आता आपण सगळे इडल्या काढून घेऊया. मस्त, हे बघा छान निघत आहेत. हे बघा मस्त. एकदम छान झाले आहे. तर सर्व मी आता काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. आपली भाजीची पौष्टिक इडली एकदम मस्त तयार झालेली आहे आणि छान झाली आहे. तुम्ही पण अशीच बनवा. ही बघा छान झाली आहे, मस्त झाली आहे बघा. असे आपल्या मुलांना पण आहे ना, भाज्या वगैरे घालून मस्त इडल्या बनवा
आणि मुलांना आणि आपण पण खायचे छान मस्त.